हॅलो फ्रेंड्स, आज आपण बाईट्स विथ प्रनू मध्ये अगदी मस्त चमचमीत आणि झणझणीत अशी काजू मसाल्याची भाजी बनवणार आहोत। ही भाजी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण इथे मशरूम स्वच्छ असे धुवून घेऊन कट करून घेतलेले आहेत। त्यानंतर त्यांना थोडा वेळ आपण पाण्यात ठेवून दिलंय। आता एका पॅन मध्ये साधारणतः 3 ते 4 मोठे चमचे इतकं आपण तेल घेतलेलं आहे। मशरूम काजूची भाजी बनवताना त्याला तेल अगदी व्यवस्थित प्रमाणामध्ये लागतं। त्यानंतर यामध्ये आपण लसणीचे तुकडे टाकलेले आहेत, बारीक बारीक लसणीचे तुकडे करून घेतलेत आणि ते आपण यामध्ये टाकलेत। त्यानंतर आपण 1 चमचाभर इतकं जिरा आणि मोहरी यामध्ये टाकलेले आहे। त्यानंतर यामध्ये आपण अर्धा टोमॅटो बारीक चिरून टाकलाय, अर्धा कांदा बारीक चिरून आपण यामध्ये टाकलेला आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ह्या सगळ्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता। जितके मशरूम किंवा काजू तुम्ही वापराल त्या प्रमाणानुसार तुम्ही कांदा, टोमॅटो, लसणीचा वगैरे वापर करू शकता। त्यानंतर 3-4 कढीपत्त्याची पानं आपण यामध्ये टाकलेले आहेत। कांद्याला छान असा गोल्डन कलर यायला लागलाय की यामध्ये आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे। 2 चमचे छोटे लाल तिखट टाकणार आहोत आपण। हळद टाकणार आहोत पाव चमचा। आता यामध्ये आपण 1 मोठा चमचाभर इतका गोडा मसाला टाकायचा आहे। हे सगळं आता थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये आपण अगदी 1 ते 1.5 मोठा चमचा भरून किचन किंगचा मसाला टाकणार आहोत। किचन किंगच्या मसाल्याने ह्या भाजीला अगदी अप्रतिम अशी चव येते। थोडा वेळ साधारणतः 2 ते 3 सेकंद हे परतून घेतल्यानंतर त्यामध्ये मशरूम टाकायचे। छान असे धुवून घेतलेत आपण मशरूम। या ठिकाणी आपण 7 ते 8 मशरूम घेतलेले आहेत। त्यानंतर आपण काजू घेतलेले आहेत इथे ते टाकलेत। साधारणतः 8 ते 10 काजू यामध्ये टाकलेले आहेत आपण। हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता जितकी आपल्याला ग्रेव्ही बनवायची आहे तितकं पाणी यामध्ये ऍड करायचं। त्यानंतर यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत। आणि आता मशरूम आणि काजू आपल्याला छान असे शिजवून घ्यायचे। त्यासाठी यावरती झाकण ठेवूयात आणि साधारणतः 7 ते 8 मिनिट हे मस्त असे शिजवून द्यायचे, जेणेकरून पाणी पण थोडं आटलं जाईल आणि मशरूम सुद्धा छान शिजले जातील, काजू सुद्धा अगदी मस्त शिजले जातात। आपण खूप जास्त कोरडी ही भाजी बनवणार नाहीये। भाकरी सोबत किंवा चपाती सोबत ही भाजी खाता आली पाहिजे। इथे तुम्ही पाहू शकता काजू आणि मशरूम सुद्धा अगदी मस्त असे शिजलेले आहेत। साधारणतः 8 ते 10 मिनिटात ही भाजी बनवून तयार असते। वरून गार्निशिंगसाठी छान अशी कोथिंबीर टाकूयात आणि अगदी गरमागरम झणझणीत चमचमीत अशी मशरूम काजू मसाल्याची भाजी बनवून तयार आहे। खूप सोपी रेसिपी आहे। नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा। व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका। चला तर मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत। तोपर्यंत मस्त खा, भरपूर फिरा आणि आनंदी राहा।